नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे धायरी पुणे येथे श्री धारेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी। तर चला आपण आतमध्ये जाऊन मंदिराबद्दल पूर्ण माहिती घेऊ। धायरी गावातील हे मंदिर खरोखरच अनुभवण्यासारखंच आहे, कारण इथे आजूबाजूला असणाऱ्या वेगवेगळ्या वृक्षांनी घेरलेल्या मार्गातूनच आपण मंदिराकडे जातो। हे मंदिर जमिनीपासून थोडं उंचावर असल्यामुळे पायऱ्या चढून जाताना आपल्याला दोन्ही बाजूंनी सावलीचा आधार मिळतो। धारेश्वर मंदिर हे 4.5 एकर परिसरात असून सध्याचे मंदिराचे स्वरूप हे 1978 मध्ये निर्माण झालेले आहे। धारेश्वर देवस्थान हे 350 वर्षापूर्वीचे असून ह्या देवळाच्या आजूबाजूचा परिसर हा हिरवागार आहे। नमस्कार, वेलकम टू SST जर्नी। मित्रांनो, आज आपण आलो आहे धायरी येथे धारेश्वर मंदिर पाहण्यासाठी। हे जे पाठीमागं दिसतं इथे धारेश्वर मंदिर आहे। तर चला आपण आज जाऊया आणि शंकराचं दर्शन घेऊया। मुख्य मंदिराच्या समोरच तुम्हाला पहिल्यांदा नंदी महाराजांचं दर्शन होईल। मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करताना तुम्हाला डाव्या साईडला नागदेवतेचं मंदिर दिसेल, तर उजव्या साईडला विघ्नहर्त्या गणेशाचे दर्शन होईल। या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर रायकर घराण्यातील जैतुजी बाबा रायकर या महापुरुषाच्या शिवभक्तीने हे मंदिर निर्माण झालेले आहे। ह्या स्वयंभू शिवलिंगाबद्दल इथे अशी कथा सांगितली जाते की रायकर घराण्याचे मूळ पुरुष जैतुजी बाबा हे शिवभक्त होते। ते रोज शिखर शिंगणापूरला दर्शनासाठी जात, सकाळीला जाऊन संध्याकाळी ते परत येत असत। पण एके दिवशी संध्याकाळून येताना अंधार झाला, ते बघून ते घाबरून गेले। परंतु त्यावेळी साक्षात भगवान शंकर स्वतः स्वादीच्या रूपात आले आणि म्हणाले, तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, केवळ तुझ्या घरी जाईपर्यंत तू मागे वळून पाहू नकोस। पण जैतुजी बाबा जेव्हा आपल्या गावात आले तेव्हा त्यांना वाटले, आता पाठीमागे पाहिलं तर काही हरकत नाही, म्हणून त्यांनी पाठीमागे वळून पाहिलं तर काय, साधूच्या रूपात प्रत्यक्ष भगवंत उभे होते आणि ते त्याच ठिकाणी गुप्त झाले व त्या ठिकाणी हे स्वयंभू शिवलिंग सिद्ध झाले। त्यानंतर जैतुजी बाबांनी याच ठिकाणी हे मंदिर बांधले। जैतुजी बाबांच्या शिवभक्तीने हे स्वयंभू स्थान इथे निर्माण झालेले आहे। मंदिरात प्रतिदिन सकाळी 6 वाजता पूजा आणि अभिषेकाला प्रारंभ होत असतो, तर संध्याकाळी 7:30 वाजता पुन्हा आरती होते। चैत्र वद्य चतुर्दशीला श्री धारेश्वराची मोठी यात्रा भरते व त्याचे नियोजन गुढीपाड्या दिवशी येथे केले जाते। महादेवाची काठी किंवा कावड पाडव्याच्या 8व्या दिवशी शिखर शिंगणापूरला जाण्यास निघते। धायरीच्या गावच्या काठीला शिंगणापूर इथे प्रथम मानाचे स्थान आहे। शिखर शिंगणापूरला ज्या स्वरूपात स्वयंभू शिवलिंग आहे तसेच स्वयंभू शिवलिंग इथे प्रकट झालेले आहे। मुख्य धारेश्वर मंदिराच्या पाठीमागे औदुंबराच्या छायेत दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिराच्या समोरच श्री स्वामी समर्थ महाराजांचे नवीन बांधलेले सुद्धा मंदिर पाहावयास मिळेल। स्वामी समर्थांचं मंदिर हे अलीकडेच बांधलेलं असून हे मंदिर सुद्धा प्रशस्त आहे। स्वामी समर्थांच्या मंदिरातील मूर्ती ही खूप सुरेख आकर्षित असून ती बोलकी आहे। या मंदिरात आल्यानंतर तुम्हाला वेगळीच मानसिक शांतता आणि आध्यात्मिक आनंदाची अनुभूती येईल। धारेश्वर मंदिराचं अंतर हे स्वारगेटपासून फक्त 10 किलोमीटर आणि कात्रजपासून 8.5 किलोमीटर आहे।
मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्टसाठी प्लीज सबस्क्राईब करा.